हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आज आपण बघणार आहोत बदामाचा शिरा। अगदी रॉयल टेस्ट असलेला हा शिरा आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा व त्यानंतर सबस्क्राइब करायला विसरू नका। शिरा बनवण्यासाठी मी इथं 2 वाटी बदाम घेतले आहेत। अंदाजे हे मापाने पाहिले तर 3 पाव असतील। हे बदाम मी सर्वात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत। आपल्याला याला सोक करायचे, त्यामुळे धुतले तरी चालतात। आता एका बाउलमध्ये मी हे बदाम टाकून घेणार आहे। आता हे बदाम आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवायचे आहेत। इथं मी बदाम बुडतील एवढं गरम पाणी यात घातलं आहे। आता झाकण ठेवून आपण साधारण 20 ते 30 मिनिटं याला भिजत घालणार आहोत। 30 मिनिटांनंतर इथं आपले बदाम छान व्यवस्थित भिजले आहेत। तर आता आपण ते बघूयात। आपण इथं गरम पाणी का घातले की आपल्याला या बदामांची साल काढून घ्यायची आहे। शिरा बनवताना आपण सालीचा उपयोग करत नाही आणि गरम पाण्यात भिजवल्यामुळे याची साल खूप इझिली निघते। तुम्ही व्हिडिओत बघू शकता। म्हणून आपण इथं याला 30 मिनिटं गरम पाण्यात भिजवून घेतो। तर अशा पद्धतीने आपण सगळे बदाम साली काढून सोलून घेतले आहेत। आता या बदामांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे। त्यासाठी मी इथं एक मिक्सरचे भांडे घेतले आहेत। त्यात आपण हे भिजवून घेतलेले बदाम घालून घेणार आहोत। बऱ्याच वेळेस हा बदामाचा शिरा बनवताना ज्यावेळेस आपण बदाम बारीक करतो तर दूध घातले जाते, परंतु आपल्याला जर रवाळ, सुट्टा, मोकळा असा शिरा हवा असेल तर आपण हे बदाम कोरडेच वाटून घेणार आहोत। दूध न घातल्यामुळे आपलं इथं बदामाचं हे जे मिश्रण आहे ते छान रवाळ असं बारीक झालं आहे। तुम्ही बघू शकता। आपल्याला अशाच टेक्स्चरचं हे पीठ हवं होतं। आता नेक्स्ट स्टेप करण्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली होती। त्यात आता आपण जे बदामाचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत व 1 ते 2 मिनिटं परतून त्यावरती आपण 1 चमचा तूप घालणार आहोत। तूप घातल्यानंतरही आपल्याला याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। या मिश्रणाच्या जर काही आपल्याला गाठी वाटत असल्या तर त्या थोड्या स्पॅच्युलाच्या साहाय्याने प्रेस करून हे पीठ मोकळे करून घ्यायचे। आता एक साधारण 5 मिनिटं परतल्यानंतर मी इथं 1 वाटी दूध घातले आहे। दूध घातल्यानंतरही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि त्यावेळेस आपल्या गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम वरतीच असावी, नाहीतर हे मिश्रण खालनं करपल्या जातं। आता इथं पुन्हा मी 1 कप दूध घातले आहे। तर यालाही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी मी आणखी 1 कप दूध घातले आहे। आता हे सगळे दूध मी थोडे थोडे का घातले, कारण आपलं एक तर मिश्रण खाली लागेल किंवा गाठी तयार होतील। आता आपलं दूध व्यवस्थित ऑब्झर्व झाल्यानंतर त्यात आपण पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालणार आहोत व व्यवस्थित परतून घेणार आहोत। शिऱ्याचे हे मिश्रण आपल्याला सतत परतत राहायचे आहे, नाहीतर ते कढईला लागण्याचे खूप जास्त चान्सेस असतात। तर आता आपण पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालणार आहोत व थोडी वेलची पावडर, ही अगदी ऑप्शनल आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता व याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। थोड्या वेळ परतल्यानंतर आता आपण यात केसराचं पाणी घालणार आहोत। तर केसर कधीही दुधात भिजवण्याऐवजी कोमट पाण्यात भिजवल्यावर त्याचा रंग छान खुलून येतो। तुम्ही इथे बघू शकता। आता हे केसर भिजवलेलं पाणी आपण यात घातले आहे, तर त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आणि इथं मी 1 वाटी साखर घेतली आहे। आपले बदाम हे 2 वाटी होते, तर त्याच मापाने आपल्याला साखर 1 वाटी घ्यायची आहे। तुम्ही तुमच्या गोडव्याच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता। ह्या शिऱ्याचं खूप सोपं माप आहे। 2 वाटी जर तुमचे बदाम असतील तर 2 वाटी दूध, 1 वाटी साखर आणि यासाठी मला तूप लागले ते म्हणजे पाऊण वाटी। फक्त आपण ते एकदम न घालता 1-1 चमचा जसं जसं आपलं मिश्रण परतत जातं, शिजत जातं तसं घालायचं। आता मी इथं 1 चमचा तूप घातल्यानंतर
पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालून याला सारखं परतत राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या शिऱ्याला छान गोल्डन असा रंग आला आहे. आता इथं आपल्या स्पॅच्युलाला तूप दिसायला लागले आहे, मिश्रणी चिकटले नाही. याचा अर्थ आपला शिरा इथं बनला आहे. हे सगळी प्रोसेस करण्यासाठी मला साधारण 15 मिनटं लागले. तर लो टू मीडियमवरती तुम्हाला एवढा वेळ हा लागणारच. तर इथं आपला तयार झाला आहे बदामाचा शिरा. आता एका बाउलमध्ये आपण शिरा सर्व करणार आहोत. तर शिरा बनवताना आपण ड्रायफ्रूट्स घातले नव्हते, कारण बदामाचा शिरा म्हटला तर ड्रायफ्रूटची एवढी आवश्यकताच पडत नाही. तर आपण इथं फक्त गार्निशिंगसाठी थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहोत. आणि त्याचबरोबर याला थोडं आणखी रिचनेस येण्यासाठी मी इथं चांदीचा वर्कही लावणार आहे. तर याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही तिथनं परचेस करू शकता. आता आपण याला थोडं थोडं करून लावणार आहोत. फक्त हा वर्क खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळं तो थोडासा लावताना चिकटण्याचे चान्सेस असतात. तर इथं आपला बदामाचा शिरा तयार झाला आहे. तर ही रेसिपी जर आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करा व कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. थँक्यू.